या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट। कणकवली तहसीलदार कार्यालयाला आमदार नितेश राणेंनी अचानक भेट दिली। यावेळी विविध विभागात होत असलेल्या दिरंगाईबद्दल अधिकारी कर्मचाऱ्यांना जाब विचारला। बोगस मतदान रोखण्यासाठी निवडणूक आयोग आणखीन एक नवीन तंत्र अवलंबणार आहे। मतदानादरम्यान बोटावर शाई ऐवजी आता लेझर चिन्हाचा वापर केला जाणार आहे। आमदार नितेश राणेंनी उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधत असताना संजय राऊत यांना सर्वात मोठा जादूटोणा करणारा तुझा मालक असल्याचा हल्लाबोल केलाय। राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची ईडीने चौकशी सुरू केली। राष्ट्रवादी कार्यालय आणि ईडी कार्यालयादरम्यान कार्यकर्ते आक्रमक झाले होते। अखेर कुडाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष आफरीन करोल यांनी नगराध्यक्ष पदाचा राजीनामा दिलाय। 6 वर्षांचा कालावधी संपल्यानं हा राजीनामा देण्यात आला। आंबोली घाटातून होणारी अवजड वाहतूक अखेर बंद करण्यात आली आहे, तसे आदेश बांधकामच्या कार्यकारी अभियंत्यांनी दिले। राज्यात मान्सूनची खरी दस्तक जूनच्या पहिल्या आठवड्यात होणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय। आंबोलीतील हिरण्यकेशी तीर्थक्षेत्र इथं प्राणप्रतिष्ठा करून नवीन मूर्ती बसवण्यात आल्यात। या ठिकाणी शिवलिंग, श्री गणेश, गंगादेवी आणि श्री दत्त मूर्तीची नवीन मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे। सावंतवाडी येथील राजवाड्याच्या लेस्टर गेट परिसरात फुलणारा कैलासपती वृक्षाचं फूल लोकांचं लक्ष वेधून घेतोय। त्याचे सुंदर छायाचित्र शहरातील फोटोग्राफर रोशन सापळे यांनी टिपलंय। आंबोली मुळबंदवाडीतील सैनिक पांडुरंग गावड्यांना कुपवाडा इथं दहशतवाद्यांशी लढताना बॉम्ब शेल्टर लागून शहीद झाले होते। त्यांच्या 7व्या स्मृतिदिनी स्मारका ठिकाणी आंबोली येथील आजी-माजी सैनिकांनी आदरांजली वाहिली। मुंबई गोवा महामार्गावर वेताळ बांबर्डे पुलानजीक भरधाव मोटरसायकलचं नियंत्रण सुटल्यानं मोटरसायकल महामार्गावरील दुभाजकाला जोरात धडकली। यात मोटरसायकल स्वाराला गंभीर दुखापत झाली आहे। मळेवाड इथं प्रशासन आपल्या दारी अभियानाअंतर्गत लाभार्थ्यांच्या घरी जात तहसीलदार अरुण उंडे यांनी दाखल्यांचं वाटप केलं। सावंतवाडी तालुक्यासह सिंधुदुर्गात असा उपक्रम राबवणारी मळेवाड कोंडुरे ग्रामपंचायत पहिली ठरली आहे। सध्या शिवसेनेकडे केवळ 5 खासदार असल्याचं सांगत राष्ट्रवादीनं त्यांना फटकारलंय, तर काँग्रेस नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी शिवसेना 3ऱ्या क्रमांकाचा पक्ष असल्याचं म्हटलंय। भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे गोत्यात असलेले भारतीय महसूल सेवा अधिकारी समीर वानखेडे यांच्या याचिकेवर उच्च न्यायालयात सोमवारी सुनावणी झाली। 8 जूनपर्यंत अटकेपासून अंतरिम संरक्षण देत मोठा दिलासा देण्यात आला। पंढरपुरात विठोबाच्या दर्शनासाठी गेलेल्या शेगावातील भाविकांच्या वाहनाला परत येत असताना बुलढाणा जिल्ह्यातील शेगावजवळ मोठा अपघात घडला। या अपघातामध्ये 3 भाविक जागीच ठार झाले तर 7 जण गंभीर जखमी झाले। नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाचा दुसरा टप्पा शिर्डी भरवीर हा 26 मे पासून खुला होणार आहे। त्यामुळे आता नागपूर ते नाशिक हा दुसरा टप्पा 26 मेला खुला होणार आहे। कर्नाटकचे उपमुख्यमंत्री डी.के. शिवकुमार यांनी बंगळुरूमध्ये माजी केंद्रीय मंत्री आणि भाजपा नेते एस.एम. कृष्णा यांचे चरण स्पर्श करून आशीर्वाद घेतलेत। माजी मुख्यमंत्री आणि भाजप नेते बसवराज बोम्मई यांचीही भेट घेतली। कर्नाटक विधानसभेत काँग्रेस आमदारांनी सत्ता स्थापन केल्यानंतर प्रथमच पाऊल ठेवले। यावेळी काँग्रेस समर्थकांनी गोमूत्र शिंपडून आणि पूजा करून हा परिसर पवित्र केल्याचं सांगितलं जातंय। गेल्या 2 दिवसांपासून तीव्र असलेली देशभरातील उष्णतेची लाट काही प्रमाणात ओसरेल असा अंदाज भारतीय हवामान विभागाने दिलेल्या बुलेटिनमध्ये व्यक्त केलाय। संसदेच्या नवीन इमारतीचं उद्घाटन हे राष्ट्रपतींच्या हस्ते झालं पाहिजे, पंतप्रधानांच्या नव्हे असं ट्विट करत राहुल गांधींनी निशाणा साधलाय। केरळमध्ये पोतात भरून ठेवलेले उच्च क्षमतेचे बॉम्ब आढळून आल्यानं खळबळ उडाली आहे। स्फोटाचा मोठा कट रचल्याचं यातून स्पष्ट झालंय। बॉम्ब स्क्वॉडनं हे बॉम्ब निकामी केल्याची माहिती स्थानिक पोलिसांनी दिली आहे। उत्तर प्रदेशमधील बलिया जिल्ह्यात गंगा नदीत बोट उलटल्यानं मोठी दुर्घटना घडली आहे। या अपघातात 4 महिलांचा बुडून मृत्यू झाला असून 25हून अधिक जण बेपत्ता आहेत। कुख्यात गँगस्टर लॉरेन्स बिश्नोई यांना आपल्या हिट लिस्टवर अभिनेता सलमान खान पहिल्या क्रमांकावर असल्याची कबुली एनआयएनं दिली आहे। मणिपूरची राजधानी इम्फाळमध्ये सोमवारी पुन्हा हिंसाचार उफाळला। यानंतर भारतीय लष्कर आणि सशस्त्र दलांना इथं परत बोलावण्यात आलं। 144 कलम लागू करत संचारबंदीची घोषणा करण्यात आली। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना फिजी देशाचा कॅम्पेनियन ऑफ द अवॉर्ड ऑफ फिजी हा सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन गौरविण्यात आलाय।
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तू आणि महालक्ष्मी सुपर बाजार. आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.